आधारमध्ये आता नवं फेस ऑथेंटिफिकेशन फीचर येतंय। UIDAI कडून नवं फीचर हे लॉन्च होतंय। फेस आयडी ऑथेंटिफिकेशनसाठी आधार कार्डची आता गरज नाहीये। अश्विनी वैष्णव यांनी हा व्हिडिओ शेअर केलाय आणि या नव्या फीचरसाठी स्मार्टफोनची गरज आहे। आता UIDAI ने एक नवं फीचर लॉन्च केलेलं आहे आणि या फीचरमुळे तुम्हाला आधारच्या सत्यापनासाठी आधार कार्डची कॉपी सोबत ठेवण्याची गरज नाहीये। याआधी तुम्हाला एखाद्या हॉटेलमध्ये जायचं असेल किंवा कॉलेज किंवा अन्य ठिकाणी ओळख द्यायची असेल, दाखवायची असेल तर आधार कार्डची हार्ड किंवा सॉफ्ट कॉपी ही मागितली जायची। यापुढे मात्र असं होणार नाहीये, कारण UIDAI ने आधार कार्ड स्मार्ट फेस ऑथेंटिफिकेशन फीचर ॲड केलेलं आहे आणि या फीचरच्या मदतीने चेहऱ्याला स्कॅन करून आधार कार्डची ओळख पटणार आहे। ही माहिती सुरक्षित असेल आणि यासाठी स्मार्टफोनची गरज लागणार आहे। हे नवं फीचर कसं काम करतं याबाबत माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतचा एक व्हिडिओ शेअर केला आहे।